चिखलदरा तालुक्यातील आळनदी गाव या आळनदी गावात प्रामाणिकपणे कष्ट करत आपलं जीवन व्यापन करणार हे कुटुंब याच कुटुंबातील ही चिमुकली आज आपल्यासोबत आहे या गावात आळनदी गावात मोठ्या प्रमाणात विद्युत चोरी केल्या जात आहे आकोले टाकून थेट विद्युत चोरी करण्याच्या प्रकार किती आत्मघातक ठरू शकतो हाच अशीच एक घटना घडलेली आहे आळ नदी येथे ही कुटुंब राहत काही बाजूला तीन ते चार लोकांनी थेट विद्युत खांबाच्या जिवंत तारेवर टाकून घरी विद्युत पुरवठा सुरू केला आहे हाच विद्युत पुरवठा करत असताना अत्यंत दुर्लक्षितपणे दुर्लक्ष केल्याने या विद्युत तारेच्या संपर्कात ही चिमुकली आणि तिच्या हाताला मोठ्या प्रमाणात दुखापत झाली एकंदरीत तिचे आजोबा तिला वाचवण्यासाठी आले आणि विद्युत तारेपासून तिला बाहेर काढल्यामुळे ती आज आपल्या समोर जिवंत दिसत आहे खरं तर विद्युत विभागाचे होत असलेले दुर्लक्ष ही घटना होऊन सुद्धा विद्युत वितरण कंपनीने त्या गावात जाऊन सुद्धा पाहिले नाही हे कुटुंब गेल्या आठ दिवसापासून चिखलदरा पोलीस स्टेशन येथे न्याय मागण्यासाठी गेलं विद्युत वितरण कंपनीमध्ये तक्रार केली मात्र कुठलीच कारवाई अद्यापपर्यंत झाली नाही मेळघाटातील आदिवासी लोकांवर असा अन्याय होत असताना संबंधित विद्युत विभाग व पोलीस प्रशासन किती निष्ठूर झाला आहे हेच या घटनेतून दिसून येत आहे आज ही चिमुकली मीनाक्षी ही आपल्या समोर आहे खर तर त्या घटनेत तिचा दुर्दैवी काही घटनाही झाली असती मात्र ती सुदैवाने वाचली नेमकं काय झालं का ते आपण या कुटुंबाकडूनच जाणून घेऊ हिराला घेऊन आहे जैसा अपना गांव में ऐसा अपना घर में मीटर है वो चोरी करने वाले ने अपना घर के ऊपर से वाल लेके कंपाउंड पे लगाया हुआ इस कारण मेरे लड़की को शर्ट लगा हुआ है यहाँ पे इस, इस कारण मैंने पुलिस स्टेशन में जाने के बाद पुलिस स्टेशन वाले विद्युत यहाँ पे चले जाने चले जाए बोले उसके बाद में इन्होंने बोले ऐसा इन्होंने बोले वहाँ पुलिस स्टेशन चले जा जाओ वैसा ऐसा आठ दिन घुमा रहे हमको इस कारण हमने ऐसा ही रिपोर्ट डाला हुआ है सोना, सोनाक्षी इसका नाम है सोनाक्षी सुधाकर जामुन का अभी बहुत दिन होगा एक महीना हो रहा है स्कूल चालू होने में स्कूल भी टूट गया अभी हाथ को ज्यादा मारा है इस कारण ये बोटा पूरा पूर चला गया इसका पूरा। अभी वो खून निकाल इस कारण हमने आ, ऐसा ऐसा काम चालू है हमारे पीछे अभी तक कोई नहीं आप अपना पुलिस होटल चार पांच जाने लिया लाइन चोरी करके उन्होंने हमारा ऐसा बच्ची का ऐसा करते रहेंगे तो हम गरीब कहाँ जाएंगे फिर पुलिस वाला भी इधर जाओ बोलेगा अपने विद्युत वाले में हुआ जाएगा गरीब इधर इधर किधर पुरेगा फिर वैसा से यहाँ हाथ मजूरी करता हूँ मैं पार्वती सुधा सुधाकर बोल रहा मेरा लड़की मरते मरते बच गया मेरा सास ससुर ने उसको बचाया माँ बाप नहीं था घर पे और जो हमारा घर का पास से वायर लगाया उनका वायर में मेरा लड़की चिपक चिपक गया और मेरा सास ससुरा ने उसको छुड़ा के बचाया और अगर से इधर उधर हमको घुमाने लगाएगा तो हमको इन सब नहीं मिलेगा हमको इन सब मिलने चाहिए उसका कोई ये नहीं है उसमें उसको स्कूल में दाखिल करके हमने अभी घर में बिठाया बच्चे को अभी तक पुलिस ने स्टेशन मिलेगा